हाय, मी सौरभ शिंदे फ्रॉम s.r.classes. आज आपण TY B.com सेमिस्टर 5th यांचं फायनान्शियल अकाउंटिंग या टॉपिकमधला इंटरनल रिकन्स्ट्रक्शन हा टॉपिक पाहतोय. बघा, आज आपण प्रॅक्टिकल प्रॉब्लेम पाहणार आहे. ऑलरेडी या टॉपिकवरती मी 2 ते 3 व्हिडिओ आपले मागचे झालेले आहेत. जर ते पाहिले नसेल ते पाहून घ्या, जेणेकरून ही तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल. ठीक आहे, आपण आज प्रॅक्टिकल प्रॉब्लेम सेकंड पाहतोय. बघा, ठीक आहे. बघा, खूप इझी प्रॉब्लेम आहे. आज आपण ह्या प्रॉब्लेममध्ये एंट्रीज पाहणारच आहे, प्लस बॅलन्स शीटही पाहणार आहे, कशी प्रिपेअर करायची ती. ठीक आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या आणि पूर्ण व्हिडिओ पहा. चला स्टार्ट करूया आपण. फर्स्ट जर तुम्ही पाहिलं तर बघा, तुम्हाला इथे बॅलन्स शीट दिसते. ठीक आहे, आणि काही ॲडजस्टमेंट आहेत. आता तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मी, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय सगळ्यांना माहितीच आहे. कंपनी तुमची सध्या आता लॉस मेकिंग आहे, लॉसमध्ये चालू आहे, सतत लॉसमध्ये चालू आहे. तुम्ही ते प्रॉफिट मेकिंग तिला करायचं आहे, तर तुम्ही काही बदल करता कंपनीच्या पॉलिसीजमध्ये. ठीक आहे, शेअर कॅपिटल रिड्यूस होतं, कमी करता, लायबिलिटीज कमी करता, ॲसेटमध्ये काही बदल होतात. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही काय करता, कंपनी प्रॉफिट मेकिंग करण्याचा प्रयत्न करता. ठीक आहे, चला इथे कंपनीचं नाव बघा, सन त्यांनी दिलं आहे. सन कंपनी आहे, सन लिमिटेड. मग हे सन लिमिटेड काय बदल केले ते आपण इथे पाहूया. चला ठीक आहे. बघा, फर्स्ट तुम्हाला जी ॲडजस्टमेंट त्यांनी दिलेली आहे, ठीक आहे, ती काय त्यांनी दिली आहे, तर इक्विटी शेअर्स बी रिड्यूस बाय 5 इच. म्हणजे इक्विटी शेअर्स किती 5 रुपयांनी रिड्यूस झालेत, कमी केलेत त्यांनी. ठीक आहे, आता इक्विटी शेअर्स आहेत किती मला सांगा, 10 इच आहे की नाही. 10 रुपयाचं एक शेअर्स आहे, 10,000 शेअर्स आहेत, बरोबर. ते 5 रुपये केलेत. बघा, आठवते ना तुम्हाला, मागे एंट्री काय करतो आपण, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर कॅपिटल टू कॅपिटल रिडक्शन. बघा, हे आपण एंट्रीज मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याच आहेत. बघा, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर टू कॅपिटल रिडक्शन. आता अमाऊंट कशी लिहायची, जी काय वरती तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये दिली 1 लाख, ती आपण लिहून घेतली. आता 5 रुपीज झाले, 10 रुपीज होते ना, 5 रुपीज झालेत. मग 10,000 इंटू 5, इक्विटी शेअरला बघा किती आले, 50,000. आणि 5 रुपये कमी झालेत ना, 5 रुपीज कमी झालेत, मग 10,000 इंटू 5 असे 50,000 आले. समजते इथपर्यंत कसं केलं आपण. चला, ही एंट्री समजली. नॅरेशन तुम्हाला माहिती आहे, बिंग न्यू इक्विटी शेअर्स इन एक्सचेंज ऑफ ओल्ड इक्विटी शेअर्स, अशी फर्स्ट एंट्री करायची. रिडक्शन इन कॅपिटल. बघा, हे नेहमी प्रत्येक प्रॉब्लेममध्ये असेच एंट्री होणार आहे. फक्त ते अमाऊंट व्यवस्थित कशा येतात हे तुम्हाला समजायला पाहिजे. रिड्यूस बायचा अर्थ समजला ना, 5 रुपयाने कमी झालं, म्हणून ते आपण जे काही येतं इथे दिलं असेल ना, रिड्यूस बाय, तर ते कुठे लिहितो आपण, तर कॅपिटलला लिहितो, लक्षात घ्या. आणि जो बॅलन्स असेल तो इक्विटी शेअरला लिहितो. चला सेकंड बघूया. जर सेकंड तुम्ही पाहिलं तर बघा, त्यांनी दिले प्रेफरन्स शेअर्स, बरोबर ना. प्रेफरन्स शेअर्स काय म्हटलंय, रिड्यूस बाय 25 पर शेअर. बघा, 25 रुपयांनी कमी झालेत. प्रेफरन्स शेअर्स आहेत किती, 100 इच आहेत, 100 रुपये आहेत, 20,000 त्याची अमाऊंट आहे. ठीक आहे, मग मला सांगा तुम्ही, 100 होते, 25 कमी झालेत, म्हणजे आता सध्या त्याची व्हॅल्यू किती असणार आहे प्रेफरन्स शेअरची, 75 उरलेले. ठीक आहे, चला एंट्री कशी होणार बघा. बघा, प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल अकाउंट डेबिट, बरोबर. प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल अकाउंट डेबिट जे 20,000 आहेत ते सगळे आपण लिहिले. त्यानंतर 2 प्रेफरन्स शेअर्स आणि 2 कॅपिटल ॲक्शन. आता कॅपिटल ॲक्शन किती येणार, आता हे शेअर्स त्यांनी तुम्हाला दिले नसतील तर कसे फाइंड आउट करायचे. 20,000 अमाऊंट दिले ना, आपण 100 करा, म्हणजे 200 शेअर्स येतील. मग 200 इंटू 25 करा, बरोबर. मग तुम्हाला इथे कॅपिटल ॲक्शन मिळालं बघा 5,000. मग बॅलन्स किती उरला, 15,000. हे काय असणार आहे तुमचं प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल. समजते कशी एंट्री केली. ठीक आहे, नॅरेशन तुम्हाला माहिती आहे, बिंग इश्यू ऑफ न्यू प्रेफरन्स शेअर्स इन एक्सचेंज ऑफ ओल्ड प्रेफरन्स शेअर्स. समजले का फर्स्ट 2 एंट्रीज. चला आता नेक्स्ट बघा, थर्ड वाली ॲडजस्टमेंट बघू. बघा, इथे बघा, सिंडिकेटर्स हॅव ॲग्री टू रिड्यूस देअर क्लेम बाय 15,000. 15,000 सिंडिकेटर्सने त्यांचा क्लेम कमी केला. आता तुम्ही मला सांगा, लायबिलिटीज आहे, सिंडिकेटर्स लायबिलिटीज आहे, बरोबर. इथे बघा 1 लाख रुपये दिसते, ती लायबिलिटीज आहे. 15,000 त्यांचा क्लेम कमी केला. 15,000 तुम्हाला त्यांना कमी द्यायचे आहेत. मग तुमचा प्रॉफिट आहे की लॉस आहे, नक्कीच आपलं देणे जर कमी झालं तर आपला प्रॉफिट आहे. मग तुम्हाला मागेच मी सांगितलं आहे की जर प्रॉफिट असेल तर कॅपिटल ॲक्शन कुठे लिहितो आपण, कुठे लिहितो, प्रॉफिट असेल तर कॅपिटल ॲक्शन क्रेडिटला लिहितो, लक्षात ठेवा. मग एंट्री काय होणार, तर लायबिलिटीज म्हणजेच क्रेडिटर्स टू कॅपिटल ॲक्शन. समजलं, 15,000 इथे कमी झालं, लक्षात घ्या. लायबिलिटीज कमी झाली, प्रॉफिट झाला, मग कॅपिटल ॲक्शन क्रेडिटला येणार. ठीक आहे, कसले कमी झाले तर सिंडिकेटचे, मग सिंडिकेटर्स टू कॅपिटल ॲक्शन. समजलं. समजा इथे फॉर एक्झाम्पल जर बिल्स पेबल असतं, त्यांनी दिलं असतं बिल्स पेबल रिड्यूस बाय 10,000, तर एंट्री काय झाली असती, बिल्स पेबल टू कॅपिटल ॲक्शन. ठीक आहे, समजलं कशी अमाऊंट आली आणि एंट्री झाली असे. नॅरेशन बिंग क्रेडिटर्स रिड्यूस देअर क्लेम. ठीक आहे, समजलं इथपर्यंत. चला नेक्स्ट बघूया आपण. बघा, तुम्ही नेक्स्ट बघू शकता 4th नंबरची, टू राईट ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि इंटॅन्जिबल ॲसेट. बघा, PNL आणि इंटॅन्जिबल ॲसेट राईट ऑफ करायचे. एक लक्षात घ्या, प्रॉब्लेममध्ये जरी हे दिली नसते ॲडजस्टमेंट तरी करतो. मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, प्रॉब्लेममध्ये सायलेंट असेल असं काहीच म्हटलं असेल राईट ऑफ करा, तरी तुम्ही इंटॅन्जिबल ॲसेट आणि PNL राईट ऑफ केला जातो. ठीक आहे, कारण की तुम्ही रिकन्स्ट्रक्शन करता आणि हे इंटॅन्जिबल ॲसेट किंवा PNL वगैरे आहेत, ह्या रिअल ॲसेट तुमच्या नसतात. ठीक आहे, ह्याचे कॅशमध्ये कन्वर्ट होतं का लगेच, नाही होत.
त्यामुळे. समजलं मी काय म्हणतोय? चला राईट ऑफ करूया. बघा इथे इंटॅन्जिबल ॲसेट कोणते ते पाहूया. पण इथे गुडविल आहे इंटॅन्जिबल ॲसेट. सगळ्यांना माहिती आहे इंटॅन्जिबल ॲसेट गुडविल, पेटेंट्स, कॉपीराइट्स, ट्रेडमार्क याला आपण इंटॅन्जिबल ॲसेट बोलतो. ठीक आहे. आणि P&L दिसते बघा तुम्हाला इथे. हे दोन्ही बॅलन्स राईट ऑफ. ह्याची एंट्री काय होते? तर कॅपिटल अकाउंट डेबिट टू गुडविल आणि टू P&L. बघा इथे तुम्हाला दिसते ना, लास्ट एंट्री दिसते काय बघा. कॅपिटल अकाउंट डेबिट टू प्रॉफिट अँड लॉस टू गुडविल. जे काय अमाऊंट आहेत 50,000 20,000 लिहिले आणि टोटल 70,000. नरेशन बिईंग काय येणार? प्रॉफिट अँड लॉस आणि गुडविल राईट ऑफ. समजलं का? सगळे एंट्रीज त्यांनी दिले तसं आपण सगळ्या ह्या ॲडजस्टमेंट केलेल्या आहेत. आता जनरलीज आपल्या झाल्या, जनरलीज कंप्लीट झाला. आता बॅलन्स शीट बघूया. मग खूप इझी आहे बॅलन्स शीट. फक्त कसं ते व्यवस्थित लक्ष द्या. एकदा तुम्हाला ट्रिक समजली ना की तुम्हाला पुढे मग पुन्हा पुन्हा सांगायची मलाही गरज नाही, तुम्हाला समजून घेण्याची गरज नाही. हा व्यवस्थित तुम्हाला समजून जाईल आत्ताच. बघा आता तुम्ही जर पाहिलं तर फर्स्ट बघा इथे इक्विटी शेअर्स किती आहेत? 1,00,000 आहेत. आणि आता इथे झालेत किती मला तुम्ही सांगा. किती झालेत इक्विटी शेअर्स? 50,000 झालेत ना. हां मध्ये इथे लिहायचं बॅलन्स शीट प्रिपेअर करायची. बघा वर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल, शक्यतो तुम्ही आता TYला आहात वर्टिकलच बॅलन्स शीट पाहिजे. मग इथे आपण फॉर्मॅटनुसार लिहिलं इक्विटी अँड लायबिलिटीज, त्यामध्ये शेअर होल्डर फंड, त्यामध्ये शेअर कॅपिटल. ठीक आहे. आता शेअर कॅपिटल तुम्ही इथे बघा नोट टू अकाउंट काढलेत. इक्विटी शेअर्स 50,000 आणि प्रेफरन्स शेअर्स बघा आपण पाहिले होते किती झालेत? 75 म्हणजे 15,000 झालेत. असे 65,000 तुमचे काय झाले? शेअर कॅपिटल. तर इथे वरती लिहिलं बघा आपण शेअर कॅपिटल किती लिहिलं आपण? 65,000. समजलं ना कसं आलंय? कसं आलंय? परत एकदा बघा समजलं नसेल तर. बघा इथे तुम्हाला दिसते ना, इथे बघा 50,000 आहेत ना इक्विटी शेअर्स. दिसते सगळ्यांना 50,000 इक्विटी शेअर्स. ओके. आणि खाली बघा प्रेफरन्स शेअर्स 15,000 दिसतात इथे. हां ह्यांची टोटल करा 65,000 येईल बघा बरोबर. ठीक आहे. चला आता पुढे बघा. आता हे झालं तुमचं काय? शेअर कॅपिटल झालं. आता पुढे बघा तुम्हाला त्यांनी आपण बॅलन्स शीटला पाहूया की तुम्हाला अजून कोणती लायबिलिटीज दिली आहे का. तर इथे पाहिलं तर बघा कोणतीच लायबिलिटीज नाही आहे, फक्त क्रेडिटच एकच आहे. बघा ना करंट लायबिलिटीज आहे. ठीक आहे. करंट लायबिलिटीज आता बघा 1,00,000 होतं आणि इथे मला तुम्ही सांगा 1,00,000 होतं आणि 15,000ने कमी झाले ना डेबिटला. एक लक्षात घ्या, जर तुमची लायबिलिटी जर डेबिटला आली तर ती लेस करायची आणि क्रेडिटला असेल तर ॲड करायची. आणि ॲसेट आहे ना ॲसेट ती डेबिटला आल्यावर ॲड करायची आणि क्रेडिटला असेल तर लेस करायची त्या वरच्या आयटममधून. ठीक आहे. 15,000 डेबिटला आले ना मायनस करा. मग 1,00,000तून 15,000 मायनस केले तर किती येणार? ट्रेड क्रेडिटर्स ट्रेड पेएबल 85,000. अशी टोटल तुमची बघा 1,50,000ला टॅली होईल. आता ॲसेट साईड बघूया चला. बघा ॲसेटला फारसं असं काही नाही, फक्त प्रॉफिट आणि गुडविल तर इथे चेंज होणार आहे. बघा तुम्ही मला सांगा इथे बघा गुडविल राईट ऑफ केला त्यामुळे येणार नाही. बघा इथे क्रेडिटला आपण लिहिले ना, पुन्हा P&L राईट ऑफ केलं ते येणार नाही. बाकी सगळे आहेत तसं येणार ना, बाकी काहीच नाही ॲडजस्टमेंट केलं आपण. मग प्लांटर मशिनरी, इन्व्हेंटरी, कस्टमर म्हणजे डेटर्स आणि कॅश ह्या सगळ्या आहेत तसं अमाऊंट इथे तुम्हाला लिहायच्यात. बघा तुम्ही बघू शकता इथे बॅलन्स शीटमध्ये बघा आपण इथे ॲसेट साईडला पहिलं नॉन करंट ॲसेट फिक्स ॲसेट लिहिलं बरोबर. त्यानंतर करंट ॲसेट त्यामुळे स्टॉक आहे, ट्रेड रिसिवेबल आहे, कॅश आहे, हे सगळे लिहिले. टोटल बघा 1,50,000 येईल. समजलं कसं टॅली केलं आपण. आता इथे गुडविल आणि प्रॉफिट लॉस आले नाही कारण का ते राईट ऑफ केले ना बघा इथे क्रेडिटला लिहिले. त्यामुळे समजलं. असं व्यवस्थित टॅली करून घ्या. ठीक आहे. बघा प्रॉब्लेम व्यवस्थित समजून घ्या. जर काही डाऊट्स असतील बघा प्लीज समजत नसेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आपल्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरवरती विचारा. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडना शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.